सीमा सिक्रेट रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपला आजचा मेनू आहे मसाले भात. व्हिडिओ संपूर्ण पहा. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप संपूर्ण रेसिपी सोप्या पद्धतीने सांगितली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हिरवा वाटाणा पाव किलो पाण्यात भिजत घालायचा. 2 चमचे शेंगदाणे आणि 4-5 काजू. 3 बटाटे साल काढून पाण्यात भिजत घालायचे, त्याने ते काळे पडत नाही. 1 कप बासमती अख्खा तांदूळ, मोहरी, जिरी, मसाला वेलची, हिंग, 3 लसूण, अर्धा इंच अद्रक, 2 तेजपत्ता, बिर्याणी मसाला, हळद, तूप, मीठ, 2 कांदे, थोडीशी कोथिंबीर, अर्धा तुकडा खोबऱ्याचा, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि पुदिना. आता आपण मसाले भातासाठी वाटण तयार करून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून 15 मिनिटं स्वच्छ पाण्यात भिजत घालायचे. आता आपण मसाला परतून घेऊया. पदार्थ तोच, पण रेसिपी नवीन. मसाला चांगला परतून घ्यायचा, म्हणजे भाताला चांगली टेस्ट येते.
आता आपण 5 मिनटं झाकण ठेवू, म्हणजे ते चांगले प्रकारे शिजतील. पहा, झाला आपला मसाले भात तयार. आहे ना सोप्पा? नक्की ट्राय करून पहा. आता छानसं सजवून सर्व करूया. रेसिपी आवडली ना? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, स्वस्त राहा.